हॅलो गुड मॉर्निंग मित्रांनो. तर आता आपण डबे द्यायला आलेलो आहोत. तर कशा आहात? तर आता आपण दसरा पूजन आहे, तर आपण आता गाड्यांची पूजा करत आहोत. तर आपण आता लॅपटॉप घ्यायला गेलेलो रोडला. तर आपण तिथे ॲससचा टफचा लॅपटॉप पाहिला आहे गेमिंग. तर तो परचेस केला नाही. परत नंतरने आपण एच पीचा बघायला गेलो. तर आपण एच पीचा पसंत पडला, तर एच पीचा घेतला 52,000चा लॅपटॉप EMIवरती. तर त्याच्यासोबत आपल्याला गेमिंग लॅपटॉप बॅग घेतलेली आहे. तर ही अनबॉक्सिंग करत आहे पप्पा. हे आहे केलेली आहे अनबॉक्सिंग. HP. तर बघू शकता पुढं चॅनलमध्ये नवीन असेल तर भावानं चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा. इथे फर्स्ट लुक बघू शकता तुम्ही लॅपटॉपचा, गेमिंग लॅपटॉप. तर हे आपले परचेस नंतर करते बघू शकता फर्स्ट लुक गेमिंग लॅपटॉपचा तर सुरू झालेला